अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. के बाळासाहेबांचा रुबाब आणि आज उद्धवजींची काय अवस्था महाविकास आघाडीने करून ठेवलेली आहे. त्या बैठकीच्या नंतर पत्रकार परिषद झाली. नाना पटोलेजी होते, जयंत पाटील साहेब होते आणि त्यांच्याबरोबर उद्धवजींचा कामगार बसलेला. आता उद्धवजींकडे अशा बैठकींमध्ये घेऊन जाण्यासाठी एक नेता उरला नाही, म्हणून त्यांना त्यांचा पगारी कामगार घेऊन जायला लागतो आणि त्याला मग पत्रकार परिषदेमध्ये उद्धवजींची भूमिका तिथे मांडायला लागते. ही आहे उद्धव ठाकरेंच्या उरलेल्या सेनेची अवस्था. आणि तिथे बसून पण उद्धवजीच्या कामगारांनी बाजूला बसलेल्या काँग्रेस प्रदेश अध्यक्षाच्या समोर काँग्रेसचीच इज्जत काढून टाकलेली. काय म्हटलंय संजय राजाराम राऊत की कर्नाटकचा विजय, तुम्ही आवर्जून ऐका, हिंदीमध्ये बोललाय कि कर्नाटक की जीत ये अकेले कांग्रेस की जीत नहीं है. कर्नाटक की जीत ये देश भर के विरोधी पक्ष के लोगों की जीत है. म्हणजे काँग्रेसला पण त्याच्या श्रेय दिलं नाही. काँग्रेस प्रदेश अध्यक्षाच्या बाजूला बसून मी पहिल्या दिवसापासून बोलतोय की हा महाविकास आघाडीमध्ये शकुनी मामाचा किरदार करतोय, नारायण मुलीचा किरदार करतोय. पुरा दिवस काड्या लावायच्या आणि महाविकास आघाडीमध्ये भांडणं आणि अहंकार कसं दुखवायचं, हे एवढा एक कलमी कार्यक्रम या संजय राजाराम राऊतचा दिसतोय. म्हणजे देशभरामध्ये काँग्रेसबद्दल बोललं जातं, पण हा प्रदेश अध्यक्षांच्या तोंडावर बाजूला बसून बोलतोय की हे काँग्रेसचा विजय नाहीये, हा तर विरोधकांचा विजय आहे. काँग्रेस कशाला विजय साजरा करते. हा अपमान नाना पटोलेजींना मान्य आहे का, याचं उत्तर त्यांनी आज आम्हाला द्यावं. काय कौतुक होत आहे कर्नाटकच्या विजयाचं. कर्नाटकचा विजय हा खऱ्या अर्थाने काँग्रेसचा विजय झालाय की परत बोलतो की पाकिस्तानचा विजय झालाय. कारण का जेवढा पाकिस्तानचे झेंडे कर्नाटकमध्ये फडकताना दिसतात, जेवढं पाकिस्तान जिंदाबाद म्हणून आम्हाला ऐकायला मिळतंय, अहो काल तर हिंदू मंदिरांच्या समोर मुद्दामून फटाके वाढले गेले, हिरवे झेंडे फडकवले गेले. म्हणजे नेमकं कर्नाटकमध्ये कोण जिंकलंय हा प्रश्न मला खरंच विचारायचा आहे. म्हणजे मंदिरांच्या समोर फटाके वाजवून, हिरवे झेंडे फडकून तुम्ही नेमकं कोणाला खुश करताय, कोणाला संदेश देऊ पाहताय? कर्नाटकच्या हिंदूला तुम्हाला संदेश द्यायचा आहे का की इथे काँग्रेस जिंकला नाहीये, इथे पाकिस्तान जिंकलंय, असा संदेश तुम्हाला द्यायचा आहे का? हा प्रश्न मला काँग्रेस जनांना तिथे विचारायचा आहे.
नेमकं हिंदू समाजावर तुम्हाला दबाव टाकायचा आहे का, भीती पसरवायची आहे का, की आता पाकिस्तानचं राज्य कर्नाटकमध्ये आलंय आणि त्यावर संजय राजाराम राऊत अग्रलेख लिहितात आज सामनामध्ये. त्यावर उद्धवजींना आणि त्यांच्या लोकांना आनंद होतोय. कुठे गेला तो बाळासाहेबांचा बाणा, कुठे गेला तो हिंदुत्वाचा गौरव. बाळासाहेब ठाकरे साहेब आज असते तर त्या हिरव्या झेंड्यावर फडकवणाऱ्याबद्दल सामनामध्ये कुठल्या भाषेमध्ये अग्रलेख लिहायला लावलं असतं, ह्याबद्दल संजय राजाराम राऊतनी जरा आठवण करावी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.